मला मुळात असं वाटतं की मला त्याचं आकर्षणच नाही आहे. बॉलिवूडच्या लेवलला आणणे हा मुद्दाच नसून आपला मराठी सिनेमा मोठा करणे हा. सायलीला आम्ही छोटा पपी म्हणतो, त्याच्यानंतर निर्मिती मावशीला मी एक मूल म्हणतो किंवा मोठा पपी. इथं मला चावला कारण ते हसू कंट्रोल करायला काय करायचं आणि तो असा जोरात अरे यार या बाईचं काय करायचं असं म्हणतो. म्हणजे आम्ही फक्त हसतच. हाय हॅलो नमस्कार, मी सगळ्यांना स्वागत आहे मराठी मनोरंजन विषय चॅनलमध्ये. आणि 24 नोव्हेंबरला तुमचा आपला सगळ्यांचा झिम्मा 2 हा चित्रपट येतोय आणि त्या निमित्ताने हेमंत आपल्या सोबत आहे. हेमंत काय सांगशील, तुझा माझा सगळ्यांचा चित्रपट येतोय. खरोखर तो खरं तर आमचा पण नाही आहे, तो आता प्रेक्षकांचा झालाय. झिम्माला ज्या पद्धतीने प्रेक्षकांनी प्रेम दिलं, माया दिली, अगदी आपलं स्वतःचं बाळ असल्यासारखं सांभाळलं. मला आठवत आहे झिम्मा 1 वेळेला मी आणि क्षितिनी एक अतिशय इमोशनल पोस्ट लिहिली होती की आम्हाला स्वतःला तर खऱ्या आयुष्यात बाळ नाही आहे पण झिम्मा हे आमचं पहिलं बाळ आहे आणि ते बाळ आता आम्ही तुमच्या हवाली करतो आहे, तर त्याला सांभाळा आणि तो बोर्डात येईल याची आम्हाला खात्री आहे कारण ते अभ्यासू बाळ आहे. तर त्या बाळाला आता त्यांनी बोर्डात आणलं. आता खरं तर PhD च्या परिस्थितीत ते आलेलं आहे बाळ आणि खरंच खूप मनाजवळचा सिनेमा आहे आणि प्रेक्षकांनी तो जबाबदारीनं, म्हणजे प्रेक्षकांनी प्रेमाने तो आपला केला आणि आम्ही जबाबदारीने आता पुढचा भाग त्यांच्यासाठी पुन्हा घेऊन येतोय. कसं असतं ना, ज्यावेळेस आपण एखाद्या याचा दुसरा पार्ट करतो, आपण हिंदीत मध्ये पाहतो की जेव्हा सेकंड पार्ट जेव्हा पाहतो लोक म्हणतात नाही पहिला जो होता तो होता, नंतर उगाचच काहीतरी केलंय मग त्याला काही अर्थ नाही, चला चाललंय म्हणून चला हा पण चालवावा, तर ती एक जबाबदारी असते, तर त्याच्याकडे तू कसं पाहतोस? अगदी हेच मला वाटलं होतं म्हणून मला करायचाच नव्हता पुढचा भाग. कारण मी अनेक चांगले सिनेमे आणि त्यांचा पुढचा भाग पण पाहिला आणि असं होतं अरे अरे आधीचं चांगलं कशाला खराब केलं, उगाच आधीचं छान होतं. आणि त्यामुळे जबाबदारी आणि प्रेशर जास्त होतं. पण झिम्माच्या बाबतीत एक प्रेशर कमी आहे कारण हा सिनेमा पात्रांचा आहे. त्यातली जी प्रमुख पात्र गेल्या वेळेला 7 पाहिली, त्याच्याबरोबरचा कबीर म्हणजे सिद्धार्थचं पात्र, या वेळेला पुन्हा 7 पात्र आहेत, कबीर आहे आणि हा सिनेमा त्या पात्रांच्या प्रवासाबद्दल आहे. सो त्याच्यामुळे मला काही ओढून ताणून गोष्ट बनवायची नाही आहे. त्या बायकांच्या आयुष्यात आता 3 वर्षाने काय बदल झालाय, म्हणजे जेव्हा पहिला झिम्मा आला त्याच्यानंतर तो जेव्हा आज प्रेक्षकांच्या भेटीला येतोय त्याला 3 वर्ष होत आहेत, तर ह्या 3 वर्षाच्या काळामध्ये काय काय बदल झाले असतील, काय काय त्यांचं आयुष्य कसं बदललं असेल, एकमेकींच्या मदतीनं काय काय आयुष्यात घडवलं असेल हे बघता येणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की प्रेक्षकांनी ती पात्र डोक्यावर घेतली, त्यामुळे त्यांच्या पात्रांचा पुढचा प्रवास बघायला त्यांना धमाल येईल तो. त्यामुळे मला असं वाटतं की हा सिक्वेल नसून हा त्या पात्रांचा पुढचा प्रवास. बरोबर. आणि आपण पाहतोय की तू बऱ्याच वेळा सांगितलं की झिम्मा 1 जेव्हा तू बनवलास तेव्हा अक्षरशः पैसे नव्हते किंवा जी काही सेव्हिंग थोडीफार होती ते सगळ्यात तू पैसे लावले आणि आज तो 2 डायरेक्ट आज आनंद सरांसारखं प्रोड्युसर लाभलेत किंवा जिओसारखं प्रोड्युसर लाभलेत, तर त्यांना कशाप्रकारे अप्रोच झालं, तो ती प्रोसेस कशी लावली? काय गमतीचा भाग आहे बघा, यावेळेला मी कोणालाही अप्रोच झालो नाही. यावेळेला आम्ही आमचा सिनेमा बनवायला घेतला आणि त्याचा एक प्रोमो शूट केला, जो प्रोमो जानेवारीत सगळ्यांच्या भेटीला आला होता, ज्या प्रोमोमध्ये निर्मितीताई आणि आनंद जोग आहेत आणि त्या त्यांना म्हणतात की परत फिरायला जायचं आहे तर जाऊ का, तर ते म्हणतात की ठीक आहे जा आपण यावेळेला सुनबाईंना घेऊन जा. हा आम्ही जानेवारीत काढला होता. त्या तो प्रोमो जेव्हा रेडी झाला आणि तो टाकायचा होता दुसऱ्या दिवशी, तेव्हा मला आनंद एलराय सरांचा फोन आला की बेटा मैंने ऐसा ऐसे सुना है तर मला ह्या चित्रपटाबरोबर जोडलं जायचंय, तर कसं जोडलं जाऊ. तर मग आम्ही म्हणलं की ठीक आहे, या निमित्ताने आपल्याला आपला सिनेमा अजून मनासारखा अजून मोठा करता येईल कारण हे नाव असं आहे ज्यांनी न्यूटन, तुंबाड, नील बट्टे सन्नाटा, हॅपी भाग जायगी, तनुवेड्स मनू, रांजणा यासारखे अनेक चांगले दर्जेदार चित्रपट दिले आणि मला असं वाटलं की या माणसाचा जर सपोर्ट असेल तर आपण सिनेमा अजून आपल्याला हवा तसा अजून मोठा बनवू शकतो आणि तो बनवण्यात यशही आलं आणि नंतर मग जिओ स्टुडिओत जोडलं गेलं. अर्थात आम्ही चित्रपट बनवला परंतु आता तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचवताना एक स्ट्रॉंग कॉर्पोरेट आमच्यासोबत असणं आम्हाला अत्यंत गरजेचं वाटत होतं कारण यावेळेला झिम्मा 2 हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रातल्या
प्रत्येक थिएटरला रिलीज होतोय आणि त्याचे दिवसाला 1000 खेळ असणार आहे. सो त्याच्यामुळे खूप मोठा रिलीज आहे. गेल्या काही दिवसात आपण बघितलेल्या मराठी चित्रपटांच्या यादीमध्ये हा रिलीज खूप मोठा आहे आणि तो मोठा करण्यासाठी, कारण सिनेमा जर मन लावून एवढा मोठा बनवला आहे तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायचा आहे तर ती यंत्रणा पण मोठी पाहिजे. त्याच्यामुळे जिओ स्टुडिओची खूप मदत या प्रवासात होती आहे. आणि परत म्हणलं तसं, हा ना हेमंत डोमेचा नाही आहे, हा क्षितिजोगचा नाही आहे, हा आनंद एल रायचा नाही आहे, हा जिओ स्टुडिओचा नाही आहे, हा सिनेमा प्रेक्षकांचा आहे. त्यामुळे त्याच्यावर पूर्ण मालकी प्रेक्षकांची आहे आणि मला खात्री आहे की पुन्हा एकदा प्रेक्षक त्याच्यावर भरभरून प्रेम करतील. पाहतो की आनंद सरांसारखे प्रोड्युसर ॲज अ प्रोड्युसर म्हणून चित्रपटाला येतात, म्हणजे आपल्याला मराठी चित्रपटाला एक बॉलिवूडच्या लेवलला ते आणतात जेव्हा, तेव्हा ही गोष्ट एक डायरेक्टर म्हणून एक प्रोड्युसर म्हणून किती तुला अभिमानास्पद वाटते? मला मुळात असं वाटतं की मला त्याचं आकर्षणच नाही आहे. बॉलिवूडच्या लेवलला आणणे हा मुद्दाच नसून आपला मराठी सिनेमा मोठा करणे हा मुद्दा आहे. सो आनंदेल राय सारख्या एका प्रथितयश दिग्दर्शकाला, निर्मात्याला, ज्यांनी हिंदीमध्ये एवढं मोठं काम केलेलं आहे, त्या माणसाला आपला मराठी सिनेमा त्याच्याशी जोडलं जावं असं वाटतंय. इथंच विजय आहे आपल्या मराठी सिनेमाचा, आपल्या कंटेंटचा. आणि मला असं वाटतं की प्रत्येक भाषेतल्या चित्रपटाबद्दल मला आदर आहेच, पण आपला जो मराठी सिनेमा आहे तो ज्या दिवशी मराठी सिनेमा मोठा होईल, एक वेळ अशी येईल की मराठी सिनेमा पॅन इंडिया रिलीज होईल, म्हणजे तो दिल्लीतही धुमाकूळ घालत असेल, तो पंजाबमध्येही, तो साऊथलाही, तो सगळ्या बेल्टमध्ये धुमाकूळ घालत असेल, असा एक दिवस यावा हे माझं स्वप्न आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कुठल्याही भाषेशी स्पर्धा न करता आपला मराठी सिनेमा मोठा व्हावा हे एकच स्वप्न उराशी बाळगलेलं आहे. नक्कीच, आणि ते स्वप्न नक्की आता अशा पद्धतीने अशा प्रोजेक्टच्या माध्यमातून एक एक पाऊल आपण पुढे टाकत चाललेलो आहे मराठी सिनेमा घेऊन. तर आपण सिनेमाच्या कडे येऊया. तर एवढ्या सगळ्या अभिनेत्रींना घेऊन काम करायचे, सुवास्तेसारख्या बारीक वयाने असणाऱ्याला पण सांभाळायचे आणि बाकी सगळ्यांना सांभाळायचे, आणि पण सगळ्यांना अभिनयाचं वाटप करत असताना ही कसरत होती का किंवा हे चॅलेंजिंग होतं का? नाही, हे चॅलेंजिंग याकरता नव्हतं कारण त्यांना माहीत होतं की हा 8 पात्रांचा सिनेमा आहे. त्यामुळे कोणालाही असं वाटत नव्हतं की मी हिरोईन आहे किंवा हा हिरो आहे, माझं थोडं कमी आहे, मी या वेळेला मागे आहे का, असं कोणाचंही नाही आहे. आता तर आणि झिम्मा पहिला झाल्यानंतर झिम्मा दुसरा करताना सगळ्यांना माहिती होतं की बॅलन्स होणार आणि या खूप गुणी अभिनेत्री आहेत. म्हणजे माझं भाग्य आहे की मी सुहास जोशी, निर्मिती सावंत यासारख्या ज्येष्ठ अभिनेत्रींबरोबर या चित्रपटातही काम करतोय. आणि खरं तर त्यांचं विशेष कौतुक किंवा आभार मानायला पाहिजेत की त्यांनी माझ्यावर एवढा विश्वास ठेवला, एकदा नव्हे दोनदा ठेवलाय. आणि आता त्या मला म्हणतायत तू झिम्मा 10-15-20 कर, तोपर्यंत आम्ही तुझ्याबरोबर काम करू. तर मला माहित नाही झिम्मा 15 वेळेला मी काय वायात असेन आणि मी काय करत असेन. सो जोक्स अपार्ट, पण कधीही या गोष्टीचं छान वाटतं की एक कुटुंब तयार झालेलं आहे, ते कुटुंब पुन्हा पुन्हा आपलं काय म्हणतो आपली मैत्री किंवा नातं सेलिब्रेट करायला पुन्हा पुन्हा जमायची इच्छा ठेवतंय, हेच छान आहे, हे खूप छान फिलिंग आहे. आणि पाहिलं तर तू म्हणल्याप्रमाणे की झिम्मा 20-22 पण त्या सगळ्यांची एक तक्रार आहे की बाबा झिम्मा 20 पण येऊ द्या, 15 पण येऊ द्या, त्याच्यामध्ये सुचितताई असतील किंवा क्षितिजताई असेल, त्यांचं एक त्याच्याबाबत एक कंप्लेंट आहे, तिथे काय असेल तसं वाटतंय? माझ्या बाबतीत कंप्लेंट आहे, कुठेही शूट कर, काही कर, पण एक अशी कंप्लेंट आहे, काय शॉपिंग करायला मिळू दे. या वेळेला आम्ही अशा ठिकाणी शूट केलेला आहे आपला चित्रपट की तिथं लांब लांब पर्यंत दुकान नव्हतं. आणि म्हणजे एकदा त्यांना कोणीतरी सांगितलं की इथे जवळच एक शॉपिंग मॉल आहे, तर त्या एकदम खुश झाल्या, शॉपिंग मॉल, हा हा शॉपिंग मॉल, आणि त्या चालत गेल्या. आणि ही जी आत्ता खोली आहे ना, एवढंच ते दुकान होतं, मॉलही नव्हतं, दुकान होतं, समोर भिंत होती त्याच्या. त्याच्यामुळे त्या एवढ्या खार खाऊन येत माझ्यावरती. आता त्यांचं म्हणणं आहे की आता तू 3 कर, 15 कर, नाही तर 20 कर, आम्ही तारखा देतो, आम्ही सगळे कष्ट करतो, पण ह्या वेळेला आहे ना असं सॉलिड शॉपिंगवालं ठिकाण पाहिजे, पॅरिस पाहिजे, हे पाहिजे. म्हणलं अरे कथेनुसार आपण करणार ना, त्यामुळे त्यांची ती डिमांड आहे, बघूया काय होतंय. नक्कीच नक्कीच. आणि आपण पाहतो की जेव्हा झिम्मा सगळा फिल्म होते, माणसं सगळे एकदम जेल होतात, नाही का? आणि आता झिम्मा 2 पण झालं, अजून माणसं जेल झाली सगळे, म्हणजे जे काही अगोदरचे 7 होते, नंतर 2 आले, पण 7 जेल सगळ्याचं बॉन्डिंग आहे. तर या बॉन्डिंगमध्ये तू प्रत्येकाला काहीतरी एक नाव ठेवलं असेल किंवा प्रत्येक काही वेगळ्या नावाने हाक मारत असतील या ट्रिप. आमचं होतं मित्र ट्रिपला जातो, त्या ट्रिपवरचं ते नाव एक तयार होतं, तर या ट्रिपमध्ये कोणाच्याशी काय वेगळी नावं तयार झाली?
ह्या ट्रीपमध्ये अशी फार वेगळी नावं कोणाची नाही, म्हणजे शिवानीला आम्ही शिवा म्हणतो, सायलीला आम्ही छोटा पपी म्हणतो, त्याच्यानंतर निर्मिती मावशीला मी एक मूल म्हणतो किंवा मोठा पपी, म्हणजे सगळ्यात मोठा आणि सगळ्यात छोटा पपी, त्याच्यानंतर ते एक लहान मूल आहे निर्मिती मावशी, म्हणजे लहान मुलांना आपण बागेत घेऊन गेलो की ते कसे खुश होतात, फुगे बघतात, भेळवाला बघतात आणि वेड्यासारखे नाचायला लागतात, तसं निर्मिती सावंतसाठी कॅमेरा आहे, त्या तो कॅमेरा तिला दिसला की ती बागडायला लागते आणि ते आपण आपल्या ट्रेलरमध्ये पण बघितलं, म्हणजे ती अक्षरशः धुमाकूळ घालते. सो तिला मी मूल म्हणतो. क्षिती हा हे आहे रिंग मास्टर, म्हणजे कोणीही शिस्तीच्या बाहेर जाऊ शकत नाही, खांटर घेऊन एक मास्टर उभा असतो, तर ती तशी आहे. आपण म्हणू शकतो आम्ही आता रिंकूला शंकरपाळी असं नाव पाडलं आहे, ती अशी आहे की ती रोज चहाबरोबर खायला मजा येते अशा पद्धतीची, इतकी गोड मुलगी, इतकी चांगली मुलगी आहे आणि तिच्या ॲडिशननी सुद्धा सिनेमात खूप धमाल आलेली आहे. सो अशी सगळ्यांना थोडी थोडी नावं आहेत आणि यंगेस्ट म्हणजे आम्ही जिला सगळ्यात यंग म्हणतो आमची हिरोईन सुहास जोशी. आणि सुचित्राताईला काय? सुचित्राताईला आम्ही नाग किंवा साप असं म्हणतो, कारण ते जे विष आहे ना ते फार भयानक विष आहे, ते म्हणजे जोपर्यंत नीट आहात तोपर्यंत नीट राहा, ते जर एकदा डसलं तर मग त्या विषातून बाहेर पडायला काय किती औषध करा, मलम उपचार करा, त्यातनं बाहेर पडता येत नाही असा तो प्रकार आहे. आणि आपण पाहतो की सगळ्याच बायकांना, म्हणजे आपण जनरल इन जनरलच खायची खूप आवड असते, आणि जर एवढ्या बायका जमल्यात सगळ्यांचं खायची खूप आवड असते, तर या खाण्यावरून कधी शूट थांबले का? म्हणजे काय, एकदा माझे असिस्टंट धावत पळत, रिंकू मॅडम चला, रिंकू मॅडम चला, तर रिंकू मॅडम भाकऱ्या थापत होत्या तिथं परदेशात आणि थंडीचं वातावरण, माझ्याकडे वेळ नाही, मी चला चला पटपट करूया, आणि रिंकू असे पिठाचे हात घेऊन माझ्याकडे आली, दादा तुम्ही पण खाऊन घ्या की एक भाकरी. तर मी म्हटलं इथे काय भाकऱ्या खायला आलोय का आपण, इथे कशासाठी आलोय आपण? आणि हे सततच चालू असायचं, पिठलं भाकरी, लसणाची चटणी भाकरी, थालीपीठं केली आहेत, म्हणजे मध्ये मध्ये शूटिंग करत होत्या त्या, बाकी अदरवाईज हे सगळं खाणं पिणंच चाललेलं होतं. आणि निर्मितीने काही सांगितलं की असे काही सीन असायचे, कॉमेडी सीन असायचे, मी माझी कंट्रोल करते, पण हेमंत एवढा फुटत होता की त्याच्यामुळे मला बऱ्याच वेळा शूट करायला डिस्टर्ब होत होता. एकतर ना माझी अत्यंत फेवरेट अभिनेत्री होती, म्हणजे माझ्या दृष्टीने मला असं वाटतं आज हयात असलेल्या आपल्या लिजंड्सपैकी अशोक सराफ एकीकडे आणि दुसरीकडे निर्मिती सावंत ही नावं आहेत आणि ती माझी फेवरेट आहेत. तर तिला आता मीच इमॅजिन केलेला सीन आहे, मला सुचलेला सीन आहे, इराणी त्याचे संवाद लिहिलेले छान, आणि तो सीन आता होताना बघतो, बरं याच्या आधी आम्ही खूप सारी रिडिंग्स केली आहेत, मला माहिती आहे ती कसं बोलणार आहे, कुठे काय पॉज घेणार आहे, कुठे कसे डोळे करणार आहे, तरी सुद्धा ती जेव्हा कॅमेरा समोर येते तेव्हा काहीतरी सरप्राइझिंग वेगळं करून जाते आणि त्यावेळेला हसू कंट्रोल होत नाही. म्हणजे अनेकदा असं झालेलं आहे, एक प्रसंग आम्ही शूट करत होतो त्याच्यात तिने असं चेहऱ्याला मास्क लावलेला आहे आणि ते बघताना तुम्हाला धमाल येईल की ती कशी दिसते त्याच्यात. तर तो सीन शूट असताना तिने मला असं सांगितलं की ए तू इथे बसू नकोस, म्हटलं काय तू हसलास की मला हसू येतं, म्हटलं मग तू हसू नको, मी हसणारच आहे कारण छान होत आहे त्यामुळे मला हसू येणारच आहे, नाही तू नाही बसायचं इथे. अरे म्हटलं मी दिग्दर्शक आहे, मी निर्माता दिग्दर्शक, मलाच माझ्या सेटवर बसू नको, म्हणजे मी काय करू, नाही तर नाही तू बाहेर जाऊन बस. म्हटलं मग ते सीन कसा होतोय कोण बघणार? नाही तुझ्याकडे तो मॉनिटर आहे, तो बाहेर लाव, बाहेर खोलीच्या आणि तिथून बघतो, कारण तू समोर नाही पाहिजे, मला नाही पाहिजे समोर. म्हटलं बरं ठीक आहे. मग मी बाहेर बसलो, बाहेर बसलो, मी मॉनिटरवरनं बघत होतो आणि मी ना असे दात चावून असा हसत होतो की आत आवाज नाही गेला पाहिजे, आणि आतून टेक झाला आणि त्याच्या शेवटाला तीच हसली. तर मी आत गेलो, म्हटलं तू का हसलीस आता? तर ती म्हणाली नाही मी इमॅजिन केलं बाहेर तू कसा हसत होतास. म्हटलं मग कशाला बाहेर काढलं मला, मग आत होता तोच बरा होतो ना मी. सो ही धमाल फार यायची. मला अजून एकदा आठवतं एक प्रसंग होता, आता आपण बघतोय ना जो अंदाजी त्याच्याशी ती बोलत असते आणि त्याच्यामध्ये ती सगळं जेव्हा बोलते तेव्हा आमचे डीओपी जे आहेत त्यांनी कॅमेरा ठेवला, कारण तेही हसायचे आणि कॅमेरा हलायचा. सो एका पॉइंटला तो असं म्हणाला की मी कॅमेरा ठेवतो, तो ऑन करून मी बाजूला येऊन थांबतो, त्यांचा त्यांना अभिनय करू दे, कारण समोर कोणी नको, मी मला हसू येणार. तो कॅमेरा ऑन करून बाजूला आला आणि तो इथं मला चावला, कारण ते हसू कंट्रोल करायला काय करायचं, आणि तो असा जोरात अरे यार या बाईचं काय करायचं असं म्हणतो. म्हणजे आम्ही फक्त हसतच होतो आणि कमाल अभिनेत्री आहे,
माझी देवाला प्रार्थना आहे की ही निर्मिती सावंत खूप वर्ष जगो, कारण ती खूप वर्ष जगली तर आपण हसण्यामुळे अजून खूप वर्ष जगणार. आता प्रेक्षकांना चित्रपट पाहण्यासाठी काय आव्हान करणार? मी आता जे सांगितलं तेच आहे की निर्मिती सावंत जास्त वर्ष जगो कारण आपल्याला अजून जगता यावं, आपल्याला हसून जगता यावं. हसल्याने, खुश राहिल्याने, स्वतःच्या आयुष्याबद्दल चांगलं वाटल्याने आपलं आयुष्य अजून वाढणार आहे. तुम्हाला आपलं आयुष्य थोडं वाढवायचं असेल तर जिम्मा 2 नक्की येऊन बघा.